हे लांब लांब रस्ते कधी जुने होत नाहीत की बदलत नाहीत आणि अंधाराच्या ढिगाऱ्यावरून धावत जातात दिवस कायम. जिकडे पाहावं तिकडे तेच दिसेल असं नक्षत्र नाही. नाही पृथ्वीलाही ठिकाणा भिरभिरून अंतराळात. तरी गुरुत्वाकर्षण नाहीसं करता येत नाही तिरडीवर सुद्धा. खुणा ठेवून संपत नाहीत चंद्रकोरी घराघरावर कललेल्या, की सावल्या सोडून जात नाहीत झाडांना जन्मभर. लकाकन उमटलेली टिकत नाहीत सूर्यबिंब संध्याकाळपर्यंत सुद्धा गालावरची. घरात शिरून दारं बंद केली तरी, डोळे मिटले तरी आतली निगेटिव्ह संपत नाही. असतेच असते सदान कदा. अंगाचा रंग बदलत नाही की हाताची अडगळ सुटत नाही झोपेत सुद्धा, की त्यांच्या शिवायही आधी सकाळी असतात आमच्या दाट आतासारख्या ढगाळ झोपेच्या, की दुसऱ्या कुणाच्याही हाताला त्याची शरीरं इतकीच हलकी वाटतात, घामाचा वास गोड वाटतो, की दुसऱ्या कुणापासूनही त्यांना तितकीच लाडकी पोरं होतात, की वासनेला दारं नाहीत, दरवाजे नाहीत, आहेत भुयारं तळघरं, की चाफ्याला अंगावरचं फुलं फुटतात तसं त्यांच्याजवळ काही नाही. आमच्याजवळ तरी कुठे आहे? आहे जुनं धुवून स्वच्छ राखलेलं कमी जास्त केसाचं कातडं. नेहमी तडा जाऊन पुन्हा भिजणारी माती आपली नाही, की चेहरे कधी कधी लक्षात राहतच नाहीत, अस्पष्ट राहतात जन्मभर, की त्यांना जवळ घेताना कितीतरी गोष्टी जवळ घ्याव्या लागतात. लपेटून सापासारख्या किंवा शिरून भविष्यकाळातल्या अरण्यात सुरक्षित भिंतीचं वचन द्यावं लागतं त्यांना कुडीला. घराचा मध्यबिंदू मान्य करून वर्तुळ आखून जन्माचं आहे तोपर्यंत. त्याच पुन्हा वैरी झालेल्या रस्त्यांची सोबत, ढिगासारख्या रोज दारात वाट पाहणाऱ्या अंधाराची. प्रिय रस्ते, प्रिय अंधार आणि अंधाराला गिरक्या घालून दाराआड बसणाऱ्या रातकिड्यांची आणि नियमित वळणांची आणि पायांची आणि हॉटेलं बिलं पानांची, दुकानं पिचकाऱ्या, प्रिय तंबाखू आणि आकाशाला चिमटत राहणारी टायरची जाहिरात. प्रिय जाहिराती निमूटपणे असतात, बसतात, चालू लागतात दिवस. अजून एखादा दिवस नागासारखा फणा उभारेल आणि उभा राहील समोर. म्हणून या चंद्रकोरी नीट लक्षात ठेव, पुन्हा कधीतरी आठवतील तुला. मान फिरवली आणि जाण्या येण्याचे रस्ते टळले, गावं सोडली तरी मोकळे होणार नाहीत. तरी सुद्धा रस्ते विचित्र असतात. रस्ते विचित्र असतात. घडणाऱ्या गोष्टी खोट्या असतात. पापण्या माहीत नसतं, काहीच माहीत नसतं, की सांगता येत नाही काही, सगळंच नंतर सुद्धा. आणि खणूनही टाकता येत नाही हे सगळं. जिथे पाय टाकला तिथे भिंत उभी राहिली. चांगलं म्हटलं ते वाईट निघालं आणि वाईट काही नव्हतंच. ज्याला जे म्हटलं ते चुकीचंच होतं. नको ते मिळत गेलं आणि हवं ते चुकत गेलं. काय म्हटलं माहीत नाही, काय राहिलं माहीत नाही. माहीत नाही कुणासाठी, कशासाठी, पुढे मागे अवतीभवती काही नाही. नकाशासारखी मागची गावं, घरं, रस्ते, मागचं हे इतकं सगळं आणि आकाशासारखं फटफटीत पुढचं आयुष्य. काही हरवलं नाही, काही सापडणार नाही. सावरून ठेवलं फक्त 6 फुटाचं शरीर. थंडीत कुडकुडत तंबोऱ्यावर गारठलेली बोटं फिरवत, कळवळून गाणाऱ्या भिकाऱ्याच्या चेहऱ्यावर आणि त्याचा एक हात खांद्यावर घेऊन निर्विकार उभ्या पोरीच्या सुकलेल्या गालफडांवर सगळ्या कालांचा बोळा करून ओवाळला. सगळे धर्म, सगळी मूल्य तंबाखूच्या पिचकारीत थुंकली. थकून गेले विचार, पुढचं मागचं काही आवडीचं पाहता पाहता. सगळं तात्पुरतं.
वेगळं आणि चांदण्यासारखं, उन्हासारखं. पुन्हा जवळ येऊन नाहीसं होणारं हे आपलं नशीब आहे. एकेकाच्या आत असं रसायन असतं, बाहेरची हवा लागली की त्याचा भडका होतो. नाईलाज नाईलाज. कधीच कळलं नाही कशा करता हे सगळं. सगळ्या गोष्टी अवेळी घडणाऱ्या. म्हणून सगळेजण खेकसत आलो. पूर्वीपासून कशावर तरी गेले बिचारे. दुसरं काहीच नाही कुठे या कोलाहलाशिवाय. जे काही केलं त्याचा तमाशा झाला. आणि तमाशा केला तेव्हा लोक ओहो ओहो म्हणाले. ऐसा क्यों सैगलनं आधीच विचारून ठेवलं. कधीच कळलं नाही. संध्याकाळी गावात फटका मारला कित्येक महिन्यांनी. 1000 माणसं समोरून येऊन मागे गेली, पण एकही ओळखीचा नाही. ओळखीचे लोक दुसऱ्या गावीच राहिले. आता मीच कोणाच्या ओळखीचा नाही. गावं गजबजून उठतात सगळी एकदम. आणि या रस्त्यावरही धरणीकंप जाणवतो. आरसे उलटे सुलटे डोक्यात फिरतात या तडतडणाऱ्या रस्त्यावर. हेही गाव असंच गजबजेल पुढे दुसऱ्या गावी. एकाच जन्मात पुनर्जन्म भोगण्याचं अद्भुत सुख. सगळ्या गोष्टींचा बरे वाईटपणा सुटतो, लहान मोठेपणा सुटतो. तरी पण आता हे कुरवाळून घे पुन्हा पुन्हा. थोड्याशा गोड गोष्टी तुझ्याशिवायही या राहतील इथे, पण तुझ्याकरता आता आहेत या प्रिय गोष्टी. विसरू नकोस, स्मरण आहे तुझ्यात तोपर्यंत तरी. त्यानंतरचं तुला कोणीच विचारत नाही, तोपर्यंतच. आपण गेल्यानंतर सुद्धा आपल्या प्रिय गोष्टी इथेच राहतात. हेही काय कमी आहे? त्यानंतर एकाएकी कुणीतरी कुणासाठी तरी बांधलेला मुकबरा दिमाखात हसला. जणू आपल्यासाठी कुणीतरी आधीच बांधून ठेवला होता. नाहीतर आपण कुठे काय स्मारकं बांधणार कुणाची, आणि कशाची बांधणार आणि कुठे बांधणार. मासांच्या दिशाशून्य आवरणात गुंडाळलेल्या तुझ्या बाळाला शिकवून ठेव पोटातलं कोट्यवधी पिढ्यांचं नातं. तो जन्मताना तुला कमी वेळा होवो. सगळे अवयव नीट असो, आतले बाहेरचे. तंबाखू खाण्यासाठी मजबूत दात असो, जगावर थुंकण्यासाठी. सिगरेटसाठी मजबूत फुफ्फुसं आणि दारूसाठी पक्की लिव्हर. बुद्धी असो अपयशाचे फटके सोसवण्या इतकी. समज असो वडीलधारे सहन करण्या इतकी. पौरुष असो बायको नांदवण्या इतकं. नाहीतर निरर्थक आहेत कित्येक जन्म सगळीकडे ह्यांच्या वाचून. निरर्थक नसो बाळाची नाळ, बाहेर काळ मोठा कठीण आहे. दुःखाचा अंकुश असो सदा मनावर, हलाहल पचवण्याबद्दल माथ्यावर चंद्र असो. चांगली माणसं मोजण्यासाठी हाताला 1000 बोटं असोत, लक्षात राहत नाहीत बिचारी. त्यांना दीर्घायुष्य लाभो. ते चुलीपुढे बसून ताटात वाढलेलं मुकाट्यानं खातात. त्यांचे सदरे फाटके असतात आणि मुडपून टीप घातलेली असते धोत्राला कुठेतरी. खिन्न असतात नेहमी झोपेत सुद्धा. ते कधी स्वतःचं अस्तित्व जाणून देत नाहीत, खंगलेलं असतात. ते मनातच पिटाळून लावतात रानडुकरांएवढे विचारांचे कळप. शेवटचे राजे असतात बुरुजावरून खिन्नपणे क्षितिज न्याहाळत. पागेतल्या म्हाताऱ्या घोडदळाची फुरफुर ऐकत. किंवा ते कधी समोरून जाताना दिसत नाहीत, पण नंतर पाठमोरे दिसतात. झोपलेले असताना किती बिचारे दिसतात. पोरांना सडकेच्या काठावर ठेवून खडी डांबावर टाकत असतात
किंवा कुणी काहीही म्हटलं तरी ते हो हो म्हणतात.